करी करे प्रथम नमन गणपते प्रथम नमन गणपते
चालला इथे मला ढुंटो असा आवाज ऐकू आला म्हणून मी इथं आलो. हो आमच्या इथे गणपतीची पूजा करायची होती. काय सांगतो हो. अरे वा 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 मी इथं आलो ते आता पूजा करूनच जातो. अंघोळ करून आलात ना? हो मी सकाळी आंघोळ करायला विसरलो मग. इथं कुठं नदी तळी आहे का? हा तळी एक समोर आहे. हा ती जरा बघून घ्या. कुठं आहे? हा समोरच्या बाजूला. हा बघून घेतो. हा हो इथं तळी आहे पण ती प्रथमतः बेणावी लागेल. हा प्रथमतः तळी बेणून घेतो. हा तळी गणपती बाप्पा विरामणा शंभो नारायण. तळी बेणून झाली. आता आंघोळ करून घेतो. हा असो अंघोळ करीत बाप्पा विरामणा शंभो नारायण. आंघोळ करून झाली. आता जानव धुवून घेतो. अरे गंगा मुक्ती बाप्पा विरामणा शंभो नारायण. जानव वगैरे धुवून झालं. आता सोवळं धुवून घेतो. हा श्री सोळा उमट बाप्पा विरामणा शंभो नारायण. ओम केशवाय नमः. पूजा करायची बाप्पा विरामणा शंभो नारायण. पूजा झाली. अरे पण हो मी नैवेद्य आणायला विसरलो. मग आता काय करणार? आता एक काम करतो. जे समोर मेवा मिठाईचं दुकान आहे त्या दुकानावर पाणी सोडतो. वाहून गेलं तर? अरे हो दुकान वाहून जाईल. मग एक काम करतो. एका पदार्थाचे नाव घेतो आणि त्या पदार्थाच्या नावाने पाणी सोडतो. चालेल. खा देवा खा मोदक खा मोदका समर्पयामी. पूजा झाली. नैवेद्य झाला. बाकी राहिले त्या फुगड्या. तुम्ही देवाच्या रीती सिद्धी करवी त्या फुगड्या गुरकून घ्या. हा. येतो मी. आणि हा उद्याच्याला माझी तळी आणि दक्षिणा पाठवून द्यायला मात्र विसरू नका. हा, येतो मी. हा. एकाशाची यामना भटा विरामना. दुरु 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 पाकाराला.
कटना पावले हट्टीदेव कटना नुगा भाया भाया रे बला सकल शरण जो तुमच्या नळात पाणी येणार तर नळ रे बाबा खुटा पाणी माझा घर पट्टा धुळ होय डोंगरा आणि नळात थेंब भर पाणी चाळा ना यांच्याकडे तो टाके बांधले सकट आणि आमची वर घरा आहोत बघ त्यांना थेंबवर सुद्धा पाणी चढाना ना आणि आहेच बरे आमच्या गावात असा रणमाला आणि सोयऱ्यांची अशी लाईन लागल्या घरा आणि पिया तलं त्याला थेंबभर पाणी ना म्हणा इकळशी घेऊन ते बाईक तरी वचाने घरून आटतो पण आता हो दनपार तो फार मगे काय रे करू पाणी जाया तर खरा बघले मी काकी ओय काकी काय जोडी जगाटा जोडी गो कोण तू पण दगडता जोडी गाडीतल्या दिस पड पाय म्हणून एका उगी राहलो मला माथ्यावर घे बसलो पण तू दगडता बोलले येऊन तुका दोघी त्या म्हणजे बॉल दिला हात मागता तसो मेलो लगीन झालं माझ्या तिथं तुका मारी फुडली काय तुका जोर फाटली काय बापारी मुकली गावात खेळपाचे आणि तू कसं दुधाचे बोंब ओढपाचे दुधाचे बोंब ओढताना दिसतात का शेण काढता ते दिसतात दूध नाही टाकायची शेण काय शेण घातपात तिथं शेणलो परत
पण जमीन हलता हो तू पावताला बरं घरा पावता नाही तर मग गेलं खो या नया उरला आत्ता येतोय हो आणि राहून येतोय मी बघा सोपा माया गेलं कुरे अरे बायले मका ससाट एक घाललेलं ससाट एक पण तालू संपले आणि वाघ वाघ उरला आता ताजा झाला ना ता घेऊन येलोय आणि अजून लावला तर पिका पेली खय गेलो काय मेलो हो सकाळी एका सोसायटीच्या रजो तांदूळ हात म्हणून सांगलेलोय आता सांग झाली हे जो पोत्तो ना खय पडला असतो देवाक खबर अरे हे गावकरांनो हो माझ्या एका बोगल्यात रे होय तुम्ही तुझं कोण तो हो रे माझं तुळशीदास रे तुळशीला तो पंचाच्या मनात कोणतरी पासला कोणसाच्या मुना हो. होयचा रे पहिल्या बघतोय आवाचा खय पडला असतो देवाक खबर जीव खाता माझो मेल्या होय बसले रे बसलो वास एखादी तुझ्या तोंडा या खाली विकोय काय काय ना तो आता बाली शिरा मेल्या होय सोडपियान बसले रे होय सोडपियान बसले कशी काय रे तू सोड माझ्या जीवाची झाली दैना माझ्या जीवाची झाली दैना मी तुमच्या वाघेरीच्या डोंगरावर राहायचो तिथलं आता पाणी आटलं आणि पाला बिला कमी झाला आणि आता मला तुमच्या दुसऱ्या डोंगरावर राहायला जागा दिली तर माझं भलं व्हायचं बघा तो वाघेरचा नवा जागा दुसऱ्या डोंगरावर जायचं म्हणतो हो चला की हो मग कुणा हाती जागा ती जागा कुमारीला आहे कुमारीला बर माझी वस्त्र घेऊन त्या तुमच्या कुमारीच्या डोंगरावर आलो तर तुमच्या देवाला क्या देवावर आमच्या देवाला हो 10,000 रुपये द्या हो 10,000 हो. गावकऱ्यांनो हो. आता माझ्या पण पैसे कुणा आतो हा गावकऱ्यांनो असं करतो बघा काय ते माझा एक पिसारेडा हा तो तुमच्या देवाला देतो पिसा रेडा घेऊन आम्ही काय करू पिसा नाही तिसा तिसा पिसा हो मग त्याचं काय करू आता तो तुमचा रेडा मोठा झाला हो त्याला गिराय आली मग मी त्या गिरायकला मी तुमच्या पण घेऊन येतो ना हो मग तुम्ही काय ठरवा असं म्हणतो हो मग चालेल झालं ना वा झालं बर मी बाबा जातीचं गवळी मी बाबा जातीचं गवळी करी तोचा करी मासराची करी तोचा करी माका ओळखल्यात तुम्ही मला म्हणे होय होय ते
मालो तुम्ही म्हाका निरोप पाठयल्ला न्हू होय हो हय कापणी करू म्हणजे आता लोकांची कुबा करतली हो आता करूच आमी आता आता लोकांक मातशी ताकीद कर हे निमनो बरं बरं हे जा बरं हो भालो येला तू म्हणला तू मधल्या वाड्याक मारला जेवण मरे ए माल्या अरे काय रे बाबा बरं आमा बरोबर कापणी करू म्हणजे काय करू माया कैसे मारू आणि कापणी करू बाई असा तो म्हणजे जाय तो पण मार तू हुन मस्त केसत मारा पहिले केसच मार आनंदाची बातमी घेऊन येलं माझ्या बायलेक ना 7 चेडवाच्या नंतर एकूण 8 झील झालो हा एवढं मोठं पराक्रम केलंय मी पेडो आता मिळातोय ना तुझ्या मिळतो हा पहिली कापणी करतोय मी राजा शिपाई खबर रे अरे देवा राजा तू शिपाई काय रे बाबा तुका साष्ट दंडवत रे बाबा पहिली कित्याक सांगाल ना राव राव तुका मरे आता मी मरे दोन रे म्हणी देतो बघूया काय हा म्हणी असा हे म्हणीयर बात बघूया ती आता पण धावते ना रे नागाची बात ना बाबा येतो मोठो राजा तो शिपाई मरे ती ने बघ तुला आरशी सुद्धा बघ कसं हिरो कसं दिसतोय बस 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 आता आता मग धाव नका अजिबात ना अरे गिरी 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 आजा मिया या शिपाच्या कल्ले बसा आजा मिया सगळं आले आता तुम्ही आणि पण हा रंग लागली आत्तालो तू कडे कोणतरी तू भेटलो जोदा होय या वाटे उच्या वाट्यामध्ये तू उजव्या बाजून जा होईता तू भेटला फक्त आणि कोणी पड पडो या मालका पडो